खूप मोठं वर्णन केलं आहे असं वाटतंय मला. एक शेर आहे, इतक्यात स्थान माझे ठरवू नका कुणीही, इतक्यात स्थान माझे ठरवू नका कुणीही, येईल वेळ तेव्हा होईन ध्रुवतारा, येईल वेळ तेव्हा होईन ध्रुवतारा. आणि त्यानंतर दोन छोट्या कविता आहेत. सूर्य उगवतो उगवायला शिकवतो, सूर्य उगवतो उगवायला शिकवतो, प्रकाश देतो प्रकाश द्यायला शिकवतो, सूर्य मावळतो मावळून उरायलाही शिकवतो, आपण मात्र शिकतो सूर्याकडून, आपण मात्र शिकतो सूर्याकडून, आपण मात्र शिकतो सूर्याकडून. एक धडा कोणता, आपण मात्र शिकतो सूर्याची साजरी करायला जयंती आणि पुण्यतिथी. त्यानंतर आणखीन एक छोटी कविता आहे, पूर्वी विमान दिसायचं त्याला तिथे विमान दाखवायची, म्हणायची यामध्ये बसून लोक खूप दूर जातात. पूर्वी विमान दिसायचं त्याला तिथे विमान दाखवायची, म्हणायची यामध्ये बसून लोक खूप दूर जातात. आजही विमान दिसतं ती हरवलेल्या नजरेने विमानाकडे बघते, आजही विमान दिसतं ती हरवलेल्या नजरेने विमानाकडे बघते आणि स्वतःशीच पुटपुटते. यामध्ये बसून लोक खूप दूर जातात, यामध्ये बसून लोक खूप दूर जातात. पुढची कविता, पाऊस यायलाच हवा, पाऊस यायलाच हवा, खूप खूप यायला हवा, कोसळत राहावं पावसाने, गरजत राहावं आभाळाने, अगदी पूर यायला हवा, पाण्याने उंबरठा ओलांडायला हवा, इतका इतका यायला हवा पाऊस, आणि मग सगळीकडे पाणीच पाणी व्हायला हवं, सगळं सगळं भिजून जायला हवं, कपाटातला रुमाल, रुमालातली रुमालावरची नक्षी, नक्षीत कोरलेलं तुझं नाव, सगळं सगळं भिजून जायला हवं, टेबल, टेबलावरची डायरी, डायरीतल्या तुझ्यावरच्या कविता, चित्रकलेची वही, त्यात तुझी काढलेली चित्र, सगळं सगळं भिजून जायला हवं, चुरगाळून फेकलेल्या इच्छा, सुकून पडलेली स्वप्न, सतत गुणगुणलेलं तुझं गाणं, सगळं सगळं भिजून जायला हवं, आणि मग पाऊस कधीच येऊ नये, आणि मग पाऊस कधीच येऊ नये. पुढची एक कविता आहे, माझ्या तुझ्यातलं एक अंतर, माझ्या तुझ्यातलं एक अंतर जमिनीपासून आभाळापर्यंतचं, हिरवे हिरवे श्वास घेत माझा जन्म अलगद अंकुरतो या मातीतून, तरीही आपलं नातं क्षितिजाशी समांतर, तरीही आपलं नातं क्षितिजाशी समांतर कुठेही छेदत नाही एकमेकांना, पण माझा कवडसाभर पसारा तुझ्या तेजात सहज व्यापून जातो, आपापली अस्तित्व आपण जपतो असंख्य खाणाखुणा बाळगत, आणि तरीही एकमेकांच्या गुन्ह्यांचे हिशेब देत राहतोच अचूकपणे, तरीही आपण एकरूप होतो फुलांचा श्वास घेऊन वाऱ्यात विरघळून जातो, आपणच एकमेकांना एकमेव असतो पर्याय नसलेल्या प्रश्नांच्या उत्तरा इतकेच, आपणच एकमेकांना एकमेव असतो पर्याय नसलेल्या प्रश्नाच्या उत्तरा इतकेच, माझ्या देहाची राख झाल्यानंतरही ओढ तीच राहते तुझ्यात विलीन होण्याची, शेवटच्या निरामय क्षणी श्वासांचा प्रवास संपतो आणि आपली ही भेट गाथा होते आणि निर्विकार मिठी अभंग ठरते, आणि निर्विकार मिठी अभंग ठरते. त्यानंतर एक गझल घेईन, फक्त सुखाच्या सुंदर गोष्टी लिहू नये, फक्त सुखाच्या सुंदर गोष्टी लिहू नये, दुःखाच्याही सगळ्या नोंदी लिहू नये, चंद्रानेही व्हावे व्याकुळ अपरात्री, चंद्रानेही व्हावे व्याकुळ अपरात्री, कुण्या कवीने इतक्या रात्री लिहू नये,
चंद्रानेही भावे व्याकुळ अपरात्री, कुण्या कवीने इतक्या रात्री लिहू नये. किंचाळू दे डायरीतल्या पानांना, किंचाळू दे डायरीतल्या पानांना, हौसेपोटी उगाच काही लिहू नये. अमर वगैरे होणाऱ्यांना होऊ दे, अमर वगैरे होणाऱ्यांना होऊ दे, कुणी कुणाची प्रेम कहाणी लिहू नये. जगता जगता स्वतःच कविता होऊन जा, जगता जगता स्वतःच कविता होऊन जा, जगण्यासाठी कविता खोटी लिहू नये. थँक्यू. आणखीन एक गजल घेईन. गजले अगोदर काही सुटे शेर. नको नको ते कसे पचवले नको विचारू, नको नको ते कसे पचवले नको विचारू, कशामध्ये काय मी मिसळले नको विचारू. स्वतः स्वतःशी लढून झाले बऱ्याच वेळा, स्वतः स्वतःशी लढून झाले बऱ्याच वेळा, स्वतः स्वतःला कसे हरवले नको विचारू. त्यानंतर पूजाचा आवडता एक शेर. लपून माझ्यामध्येच होते किती विदूषक, लपून माझ्यामध्येच होते किती विदूषक, कुणी कुणाला कसे हसवले नको विचारू. एक गजल घेते. माझ्या बरोबर लढ जरा बिनधास्त वादळा, माझ्या बरोबर लढ जरा बिनधास्त वादळा, दाखव तुझी तू खानदानी जात वादळा. माझ्या बरोबर लढ जरा बिनधास्त वादळा, दाखव तुझी तू खानदानी जात वादळा. पाहून एखाद्या क्षणी घे चेहरा तुझा, पाहून एखाद्या क्षणी घे चेहरा तुझा, डोकाव तू केव्हा तरी माझ्यात वादळा. हरणार मी नाही कधी थकणार ना कधी, हरणार मी नाही कधी थकणार ना कधी, गेल्या जरी साऱ्या पिढ्या लढण्यात वादळा. दाऊ नको अंधार त्याची ना मला भीती, दाऊ नको अंधार त्याची ना मला भीती, मी जाळले आयुष्य अंधारात वादळा. उद्ध्वस्त झाले कैक जण जिंकूनही इथे, उद्ध्वस्त झाले कैक जण जिंकूनही इथे, आनंद असतो कैकदा हरण्यात वादळा, आनंद असतो कैकदा हरण्यात वादळा. आणि जाता जाता एक आणखीन एक गझल. इथे माझे कुणी नाही, इथे माझे कुणी नाही, असोचल चांगले आहे. इथे माझे कुणी नाही, असोचल चांगले आहे, स्वतःला का कधी कोणी स्वतःचे मानले आहे. कुणाला काय मी देऊ पुरावे नष्ट झाल्याचे, कुणाला काय मी देऊ पुरावे नष्ट झाल्याचे, पुराव्यांसह कितीदा मी स्वतःला जाळले आहे. कुणाला काय मी देऊ पुरावे नष्ट झाल्याचे, पुराव्यांसह कितीदा मी स्वतःला जाळले आहे. मला तर येतही नाही इथे आवाज कोणाचा, मला तर येतही नाही इथे आवाज कोणाचा, मला कोणी अशा दुर्गम ठिकाणी आणले आहे. बरे झाले तुला कळली जराशी पात्रता माझी, बरे झाले तुला कळली जराशी पात्रता माझी, कुठे इतके तरी मीही स्वतःला जाणले आहे. गरज नाही कुणालाही कुणी समजून घेण्याची, गरज नाही कुणालाही कुणी समजून घेण्याची, इथे समजून झाल्यावर कुणी पस्तावले आहे. इथे माझे कुणी नाही, असोचल चांगले आहे, स्वतःला का कधी कोणी स्वतःचे मानले आहे. आणि एक शेर शेवटी जाता जाता सर्व कवी
गझलकार सर्वांसाठी. लिहू लागलो आपण कविता गझल वगैरे, लिहू लागलो आपण कविता गझल वगैरे, जीव द्यायचे कुणामध्येही धाडस नव्हते, जीव द्यायचे कुणामध्येही धाडस नव्हते.